सिंधुदुर्ग जिल्ह्यातला सगळ्यात पहिला ब्रिटिशकालीन एसटी स्टँड म्हणान फोंडाघाट देवगडची ओळगा. कोल्हापूरसून सिंधुदुर्गात येऊ ह्या स्टँड महत्वाचा. त्यावेळेक हेचो थाट खूप मोठो होतो. आता मात्र प्रशासनाच्या झालेल्या दुर्लक्षामुळे वाईट दिवस या ब्रिटिशकालीन एसटी स्टँड बघता. हेचोच एक स्पेशल रिपोर्ट बघूया. ब्रिटिशकालीन एसटी स्टँड वरसून माहिती देतात आमचे कणकवली प्रतिनिधी उमेश भुचडे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातला ब्रिटिशकालीन असलेला या फोंडाघाट बस स्थानकामध्ये असो आपण आणि आपण बघतो की फोंडाघाट या बस स्थानकाची नेमकी काय परिस्थिती आहे, कशा पद्धतीने हे जी लोक असतात प्रवासी असतात येतात त्यानंतर जातात, कोणकोणते गाडे येतात ते बघलं तर खूप परिस्थिती कठीण आहे इथली. कारण जे मोजकेच गाड्या या ठिकाणी येतात, जे कोल्हापूरसून येतात ते आपल्या कणकवली जातात, पण बहुतांश बाहेरचे गाडे हे येत नाहीत, वेगवेगळ्या मार्गाने जातात. ब्रिटिशकालीन असलेल्या या बस स्थानक आता अजून सुधारण्याची गरज आहे. कित्येक वर्ष झाली त्याच्यामध्ये काय सुधारणा झाली आहे. काही स्थानिक जे रिक्षा चालक आहेत म्हणजे बरेच वर्ष झाले त्यांचा अनुभव आहे देखील काय सांगशात ह्या बस स्थानक बरीच वर्ष हया सुधारणा काय दिसत नाही, काय परिस्थिती आहे दिसत? सुधारणा काही नाही. परिस्थिती काय, लोकल स्थानिक लोक सक्षम नसल्यामुळे ते होत नाही. पाण्याची व्यवस्था केलेली आहे बघा, टाकी असत आहे बसवलेली आपल्या याने तुळशीदास राणे सभापती होती त्यावेळी. पाण्याची व्यवस्था आणि ते काय कर्मचारी नसल्यामुळे तिथे त्या संडास बाथरूमला त्यांचा एकच कर्मचारी आहे, सगळा तोच बघता, त्यामुळे त्याला काय तेवढा हँडल होत नाही कर्मचारी. आता सध्या किती गाडी येतात आणि काय परिस्थिती आहे? पत्रे बित्रे सध्या अस्तव्यस्त सध्या? पत्रे अस्तव्यस्त नाहीत, पत्रे नवीनच घातलेले आहेत. 5-7 वर्ष आली या पत्र्यांका, नवीन घातलेले पत्रे, जुने काढून टाकले. सिमेंटचे पत्रे होते, याचा लोखंडी पत्रे होते. कशाला गाडी काय सगळे गाडी येतात, तुळजापूर, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर, जास्त गाडी ह्याच्या आधी जास्त गाडी तेवढे ते सगळे येणारे सगळे गाडी येतात वरतून. हो, आणि इकडून परत तेच गाडी पुन्हा जातात गाडी. मालवण कोल्हापूर, सावंतवाडी कोल्हापूर, कुडाळ कोल्हापूर. पण ब्रिटिशकालीन ह्या बस स्टँड हा तुमची काय मागणी होती? या बस स्टँड सुधारावा? सुधारावं काय आज सुधारणा होकच होईल, पण ते होत नाही. सुधारणा होत नाही, सुधारणा होत होईल. हो. बघतो अजून एक सुधारणा होऊची गरज अशी बरेच जण सांगतात. काय तुमचं म्हणणं? बस स्टँडची परिस्थिती बघितली तर खूप भयानक. स्वच्छतागृह बघितलं, ढोरा फिरतो तिकडे, काय परिस्थिती आहे? बस स्टँड चांगला हो गया बस स्टँड. आणि काय सुधारणा तिकीट आरक्षण, तिकिटांचं आरक्षण हो गया होत नाही. कणकवली जायचं लागतं त्याच्यासाठी. गाडे खैले येते, त्याच्या आधी खैले यायचे, आता खैले येतात. आता कोल्हापूर विलापूर पासून सगळ्या गाड्या येतात. आणखी गाडी खैले येऊ असं काय तुमचं म्हणणं? बाहेर गावाला जाणाऱ्या सगळ्या गाड्या यायला पाहिजे. अक्कलकोट सगळ्या तिकडे. गाड्या पण एकदम कमी झालेल्या होत्या, त्यामुळे लोकांचे पुष्कळ हाल होतात. कुठल्या गावात जाणारे असतात लोक, त्यांना गाडी मिळणार नाही, मग रिक्षाशिवाय पर्याय नाही. मग रिक्षावाले आणि आणखीन भरमसाठ पैसे सांगून लुटतात. असं कसं चाललेलं. त्यामुळे गाड्या जास्ती सोडू जास्तीत जास्त. खूप जुना ब्रिटिशकालीन ह्या बस स्थानक पुष्कळ जुना आहे. किती आता आम्ही 35-40 वर्ष तरी आम्ही बघतो. हा सर, इथून आमचं मूळ गावच आहे फोंडा. स्वच्छतागृह म्हणा, पाणी म्हणा, गाडी कमी येतात, काय परिस्थिती सध्याची? काय नाही, पाणी बिणी व्यवस्थित हा, असं तिथं काय कमी नाही पाणी. फक्त गाड्यांची कमतरता, एस टीची कमतरता बस. काय मागणी? जाऊ येऊ काय ना, एस टी स्टँड नाही आहात मधी ते एस टी स्टँड करावे किंवा रिक्षा स्टँड करावे, काहीतरी एक करावं जेणेकरून लोकांना येणं जाणं सुलभ होईल. बरोबर. परिस्थिती कशी आहे आणि काय नेमकी ह्या सध्याची परिस्थिती पहिली? ह्या बस स्थानकामध्ये म्हणजे काय माहिती आहे, खाऊची पिशी काय सोय नाही, खाण्यापिण्याची सोय नाही काय.
त्यामुळे काय घरून आणतात खायचं आहे असं आहे. आणि गाड्यांची म्हणाल तर पुष्कळ कमतरता, गाड्या पुष्कळ कमी आहेत, पुष्कळ कमी केले. आता काय त्यांची काय आर्थिक परिस्थिती काय आहे काय माहिती नाही एस टी महामंडळाची, पण ते कमी झाले जेवढं मात्र नक्की. कारण आम्ही जवळजवळ 10-12 वर्षापूर्वी आहे ना भरपूर गाड्या अगदी होती, अगदी मुंबईत जाऊ इकडे गावागावात जाऊ गाड्या होती, 5-5, 10-10 मिनिटांनी गाडी सुटत होती. आता ती परिस्थिती नाही आहे. आणि ना या जवळजवळ या ब्रिटिशांचं त्यांना माहिती नाही मिळत नव्हतं ही वाट. ही त्याच्यात दाजी म्हणून धनगर होते, त्यांनीही दाखवलं हो फोंडा घाट आहे ना हे रस्तो तो चालत जायचो खाली उचलून, तर त्यांनीही दाखवलं. पण त्याला मारून टाकलं त्या लोकांनी, ब्रिटिशांनी, आणि त्याची समाधी खाली या दाजीपूर उतरल्यावर. आता पण समाधी खाली दाजीपूर उतरलं की नाही घाट की दाजीपूर खाली समाधी या. आपण आता बघितलं या फोंडा घाटच्या बस स्थानकाची काय परिस्थिती. ब्रिटिशकालीन असलेला या जो फोंडा घाट बस स्थानक आहे त्याची परिस्थिती काय आहे ती बघितलं. याच्यानंतर झालेली बस स्थानका सुधारली, पण या बस स्थानक सुधारला नाही. काही इथल्या ग्रामस्थांनी सांगितले नाही की पहिली काय परिस्थिती, पहिली कसे कॅन्टीन चालू होता, त्यानंतर बघितलं तर स्वच्छतागृह चांगली होती, गाडीही खूप यायची असं सांगितल्याने तरी बऱ्याच महिला स्थानिक नागरिकांचं म्हणणं की ह्या लवकर सुधारणा व्हावी असं सगळ्या ह्या सर्रास या ग्रामस्थांचं देखील म्हणणं. पण आपण बघितलं की ह्या बस स्थानकाची परिस्थिती सध्या दुरावस्थेत, हा गाड्याही कमी येतं. तुर्तता हयल्या लोकांची ग्रामस्थांची मागणी आहे की या फोंडा घाट बस स्थानक लवकरात लवकर सुधारावा अशी मागणी आहे. त्यामुळे निश्चित ह्यात आता सुधारणा होण्याची अपेक्षा आता ते व्यक्त करत. कॅमेरामन साहिल बागवेसह मी असे उमेश बुचडे, फोंडा घाट, कणकवली.